नमस्कार, मी अनामिका मराठे। आज आपण पंजाबी सूटसाठी नेक डिझाइन, कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत। ह्या सूटचा जो दुपट्टा आहे तो खूप छान भरलेला आहे आणि त्यामुळेच आपण हा जो नेक डिझाइन करणार आहोत त्याला कुठल्याही प्रकारची बॉर्डर आपल्याला लावायची नाहीये, पण नेक छान डिझाइन करायचा आहे। ह्या कुर्त्याचं कटिंग करून अस्तर आपण लावून घेतलेला आहे। इथे हा बॅक नेक मी पेपरवर कट करून तो कापडावर चिकटवून घेतलेला आहे, इस्त्री करून घेतलेला आहे त्याला। मी इथे फ्रंट नेकसाठी 6.25 इंच बाय 8 इंचाचा साइज घेतलेला आहे व पेपरवर नेक बॉर्डर 1.25 इंचाची ठेवलेली आहे। त्याचप्रमाणे नेक फोल्ड करण्यासाठी जो कापड घेतलेला आहे तो 2 इंच घेतलेला आहे आपण। इथे मी 9.5 इंच उंचीचा आणि 15.5 इंच रुंदीचा पेपर घेतलेला आहे। तो फोल्ड करून त्यावर नेक ड्रॉ करून घेतलेला आहे। पेपरपेक्षा सर्व बाजूंनी 2 इंच जास्ती राहील असा कापड घ्यायचा आहे। त्या कापडावर पेपर ठेवून इस्त्री करून घ्यायची आहे। त्यानंतर कुर्त्याचा सेंटर आणि गळ्याचा सेंटर मॅच करून घ्यायचा आहे। आपण जो पेन्सिलीने गळा ड्रॉ करून घेतलेला आहे त्यावरून मशीनने व्यवस्थितपणे शिवून घ्यायचा आहे। मशीनने शिवून झाल्यानंतर साधारणपणे शिलाईपासून 1/2 इंच सोडून आतला भाग कापून घ्यायचा आहे। गळ्याचा हा सेंटर पॉइंट खूप काळजीपूर्वक कापायचा आहे, कारण इथे कापड खूप कमी आपल्याला ठेवायला लागते। यापूर्वी आपण एक नेक डिझाइनची व्हिडिओ बनवलेली आहे, डिटेलमध्ये आहे ती व्हिडिओ। तुम्हाला जर का यात काही कळलं नाही तर तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता। या पद्धतीने आपण हा पुढचा गळा कापून घेतलेला आहे। हा गळा आतल्या बाजूने व्यवस्थितपणे फोल्ड करता यावा यासाठी आपण याला छोटे छोटे कट्स देणार आहोत। छोटे छोटे कट्स देऊन झाल्यानंतर नेकचा कापड जो आहे तो व्यवस्थितपणे हाताने प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्याला आतल्या बाजूने फोल्ड करायचा आहे। नेकचे कॉर्नर्स हे कुठल्या तरी टोकदार गोष्टीने अतिशय काळजीपूर्वक सावकाशपणे बाहेर काढायचे आहेत। नेकचा हा जो व्ही शेप आहे पॉइंट, तो हाताने व्यवस्थितपणे प्रेस करायचा आहे, त्याला कुठल्याही प्रकारच्या चुन्या पडता कामा नये। हे बघा, इथे आपल्या ह्या गळ्याचा सेंटर पॉइंट व्ही खूप छान शेप तयार झालेला आहे आणि फिनिशिंग पण उत्तम आलेली आहे। कापड आपण व्यवस्थितपणे आत फोल्ड करून घेतलेला आहे। आणि आता आपण याच पद्धतीने बॅक नेक सुद्धा शिवून घेणार आहोत। इथे मी बॅक नेक साठी गळ्याची रुंदी 6.5 इंच घेतलेली आहे आणि उंची 5 इंच घेतलेली आहे। कुर्त्याच्या सुलट्या बाजूवर हा नेक या पद्धतीने ठेवायचा आहे। सेंटर व्यवस्थित मॅच करून घ्यायचे आहेत आणि आता चॉकने ड्रॉ केलेल्या नेकलाइनवर मशीनने व्यवस्थितपणे शिवून घ्यायचं आहे। आणि आता शिलाईपासून 1/2 इंच स्पेस ठेवून नेक आतल्या बाजूने कापून घ्यायचा आहे। आणि इथे सुद्धा आता आपण छोटे छोटे कट्स देऊन घेणार आहोत, म्हणजे आपल्याला कापड व्यवस्थितपणे आत फोल्ड करता येईल। छोटे कट्स दिल्यामुळे गळ्याला चुन्या पडत नाहीत।
कापड आत फोल्ड करून नेकला व्यवस्थितपणे प्रेस करून घ्यायचे आहे. आणि आता कुर्त्याचा मागचा आणि पुढचा दोन्ही भाग एकमेकांवर व्यवस्थितपणे ठेवून शोल्डर मॅच करून दोन्ही बाजूंनी शोल्डर शिवून घ्यायचे आहेत. आणि याचप्रमाणे आता आपण दुसऱ्या बाजूचा शोल्डर पण शिवून घेणार आहोत. नेक पट्टी पण ओपन करून शिवून घ्यायची आहे. बघा, इथे आपण नेकपट्टी आणि शोल्डर व्यवस्थितपणे मॅच करून एका लाईनीत शिवून घेतलेले आहेत. हे बघा, इथे आपण नेकपट्टी आणि शोल्डर एका लाईनीत आपण शिवून घेतलेले आहेत मॅच करून. ही शोल्डरची शिलाई बोटाने व्यवस्थितपणे प्रेस करून नेकपट्टी आत फोल्ड करायची आहे. हे बघा, इथे आपण नेकपट्टी ही हाताने व्यवस्थितपणे फोल्ड करून आत टाकलेली आहे. आणि आता आपण ह्या नेकच्या कडेने 1 mm साधारणपणे जागा राहील अशा पद्धतीने मशीन शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपण या पद्धतीने हा नेक कंटिन्युएशन मध्ये शिवून घेतलेला आहे. आणि आता नेकचा दुसरा भाग जो आहे तिथे आपण कापड आत फोल्ड करून हात शिलाई घालून घेणार आहोत. आपली नेकची हातशिलाई घालून झालेली आहे. या पद्धतीने आपण पंजाबी सूटसाठी नेक कसा बनवावा, कटिंग, स्टिचिंग, डिझाईन हे बघितलेलं आहे. तुम्हाला माझी ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की मला कळवा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. बाय बाय.